ओम साई तळा पॅकर्स, मी इथं एक विनंती करतो इथं. अरे बोला तुम्ही किती बोलल्याशिवाय काय नाही, आता आमचे सरपंच बंधूकर असतील शेतकऱ्यांचं 500 तरी या ठिकाणी यायचं बोलायला. इथं एक विनंती करतो इथं, आपल्यास काय वाटतं तुम्ही 2 शब्दात मांडा पण मांडा. त्याला न जमणार अशी त्यांनी भाषा दिली, मात्र इथं मी खरोखर शुद्धेचे देतो, धन्यवाद दिशा. आपण मोठे स्टार आहात पण आपल्याला बोलायला आता जमलं पाहिजे. तुम्ही क्लास घ्या कायामध्ये चालेल पण तुम्ही बोलायला शिका. मी ओम साई पॅकेज काय आपले मनीष तळकर यांना विनंती करतो की खरोखर एक मोठे 2 शब्द काहीतरी बोला पण बोला. अटीतटीचा सामना होणार आहे तर आपले मनोरथ काय स्पर्धेमध्ये आणि ही स्पर्धा याच्या पुढे कशी प्लॅनिंग करता येईल अजून बोला. अतिशय उच्च प्रकारची स्पर्धा आहे आणि आमचा मी बेस्ट देऊ. धन्यवाद. दोन्ही संघाला अभिनंदन करतो आणि आपण या ठिकाणी एक जबरदस्त सामना पाहिला. कृपया त्वरित मैदानात उतरायचं आहे. किक ऑन द गेम अँड लाईव्ह युट्यूब. नाही नवीन नाही सॉरी जुना तुमचा लाचचा राऊंड आहे जुना हा 4 आहे ना नवीन दिला आपण. लोखंडे सरांना विनंती असेल लवकरात लवकर नाणेफेक करून लक्ष्मण रोशन भाऊ नाणेफेक जिंकतो तो सुद्धा कृपया चला लवकर त्वरित करायचं आहे. आपल्याकडे टाइम खूप कमी आहे. एमसीसी नेट मला आपला निर्णय लवकरात लवकर करायचा. सरपराज सर नाणेफेक झालेले आहे, लवकरात लवकर आपला निर्णय करायचा आहे. कृपया टाइम नाही आपल्याकडे. ओम साई पॅकेज एमसीसी त्वरित जायचंय क्विक मैदानात. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. जर आपण उशीर केला तर आपल्याला सांगतोय एक सामना चालू होतो. त्या सामन्यामध्ये दोन्ही संघनायकांना विनंती असेल की आपले जे 11 खेळाडू खेळणार आहेत त्या खेळाडूंची दोन्ही संघांना ओळख करून द्यायचे. जर आपल्याला खेळाडू पाहायचे असेल तर आत्ताच पाहून घ्या. सामना अर्धवट राहिल्यानंतर आपण जर ऑब्जेक्शन घेतलात तर कोणताही निर्णय जाणार नाही याची कृपया नोंद घ्यायची. मी या ठिकाणी पाटील सरांना विनंती करतो आता दमदार सामना आहे तर आपलं मनोगत न म्हणता येणार पण आपलं समालोचन आम्हाला ऐकण्याची खूप इच्छा आहे. आपण सकाळपासून शांत आहात या ठिकाणी आणि आपलं समालोचन मात्र या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळालं. एक प्रेक्षणीय समालोचन दोन्ही धनस सर आणि पाटील सर ऑन द लाईव्ह झालं पाहिजे दोघांनी पण कृपया दोघांना विनंती आहे. भगत सर आणि पाटील सर धन्यवाद सर. तर येथे मात्र एक मोठा सामना खेळला जातो. एमसीसी नेट मोला वर्सेस ओम साई तळा. दोन्ही तळातील संघ आहेत. कोणता संघ विजय होतो आणि या चषकावर नाव कोरतो आपला कोणता संघ घेऊन जातो हा चषक. तर सरपंच सर उदय सर आपल्याला विनंती असेल लवकरात लवकर. ओके ठीक आहे. तर एमसीसी नेट मोला संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय आणि ओम साई तळा संघाला फलंदाजीसाठी प्राचारण केलंय. तर एक चांगला मोठा सामना एक बिग सामना काटे की टक्कर एक कडा मुकाबला बडा मुकाबला एक हाय व्होल्टेज सामना प्रेक्षकांच्या वेळेला इथे मात्र जरूर पाहायला मिळणार आहे. तसेच मी विनंती करतो एमसीसी नेट मोला आणि ओम साई तळा संघाचा एक राखीव खेळाडू किंवा एक आपला प्रतिनिधी आमच्या समालोचन कक्षापर्यंत स्कोरर पर्यंत पाठवायचं आहे जेणेकरून कोणताही वादविवाद होणार नाही याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे. ओके शिंदे साहेब तुम्ही आहात तर काय वाद होणार नाही हे निश्चितच आहे. तर उदय सर जरा लवकर करा कारण इथे सामन्याला विलंब होते. तर ओम साई तळा संघाला विनंती करतो आपले सलामीचे जोडे प्रारंभीचे जोडे मैदानात पाठवायचे. ओम साई तळा तर मला वाटतं शिंदे सरांचं आगमन झालेलं आहे. तर शिंदे सरांना एक प्रश्न विचारतो की दोन्ही तळ्यातले संघ आहेत कोणता संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करेल आणि असं वाटतं आपल्याला. भगत साहेब मी असं सांगेन की ही दोन्ही संघ आहेत नाही माझे संघ आहेत. एमसीसी नेट मोला आणि ओम साई हे दोन्ही संघातले खेळाडू आहेत. हे सर्व
माझ्या जवळच्या परिचय आहेत आणि मी दोन्ही संघाला सपोर्ट करतो. या दोन्ही संघातला एक संघ हारेल, एक संघ पुढे जाईल. दोन्हीतले कुठलाही संघ जरी जिंकला तरी कप माझ्या तळ्यात जाईल एवढी निश्चित, आणि आम्ही पहिल्या क्रमांकाचंच बक्षीस घेऊन जाणार हे सुद्धा तुम्हाला सांगतो. धन्यवाद. धन्यवाद शिंदे सर. तर एक चांगला मोठा सामना प्रेक्षकांच्या भेटीला जरूर पाहायला मिळतोय. MCC मेटमोला वर्सेस ओमसाई तळा. ओमसाई तळा संघाचे सलामीचे जोडी मैदानाच्या दिशेने पाठवा. ओमसाई तळा आपली सलामीचे जोडी मैदानाच्या दिशेने पाठवायचे सर. मित्र संघ 11चे दिनेश सर कुठे असतील ते कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. मित्र संघ हे दिनेश सर कुठे असतील आणि विशाल हे कुठे असतील तर कृपया आपण व्यासपीठावरती लगेचच यायचं आहे. एक चांगला सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक ओमसाई तला, दुसरी आहे मेटमोळा. या दोन संघामध्ये एक आपल्याला चांगली झुंज पाहायला मिळणार आहे, एक लढत पाहायला मिळणार आहे. एक सुंदर असा आपल्याला येथे प्रेक्षकांचं मनोरंजन होईल असा एक सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मेटमोळा संघाने नाणेफेकीचं कल जिंकलं आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. हे त्याला फक्त माझी विनंती आहे की आपण आतापर्यंत आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे, फक्त आता सहकार्य करायचं आहे. शेवटची मोमेंट आहे, शेवटचा क्षण आहे. ज्याच्यासाठी केला होता अट्टास तो दिवस व्हावा गोड या उक्तीप्रमाणे TTCने जे काही ठरवलं होते त्याच्यासाठी आपण इथं जर तुम्हाला एक ओव्हर कमी देण्यात येईल इथं तुमचे काय ते नंतर बाहेर मैदानाच्या आधी मॅचच्या आधी बोलायचं होतं. इथं जर तुम्ही आता मैदानात गेलात नाही तर तुम्हाला एक ओव्हर कमी देण्यात येईल दोन्ही संघांना. ओमसाई तला आणि MCC नेट बोलला कृपया बॅट्समॅन जर दोन मिनिटाच्या आत आले ना आतमध्ये तर दोन्ही संघांना पेनल्टी देण्यात येईल. पंचांना विनंती करते विश्वजित बादल आणि दुसरे पंच काम पाटील बंटी कांबे आपल्याला लगेचच ताबा घ्यायचा आहे मैदानाचा. अमित सर आपण ताबा घ्या. दोन्ही पंच नावाजलेले पंच आपल्याला पाहायला मिळतात आणि या सामना दरम्यान एक आपल्याला एक चांगला सामना पाहायला मिळेल. प्रेक्षकांचं नक्कीच मनोरंजन होईल, जेणेकरून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल, चांगली फलंदाजी पाहायला मिळेल, चांगलं गोलंदाजी पाहायला मिळेल आणि एक चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळेल. TTCने आयोजित केलेलं हे सलग दुसरं वर्ष आहे. दुसऱ्या वर्षामध्ये आपण पाहतो मागच्या रविवारी आपण काही संघ खेळ होते, आज मात्र काही संघ खेळत आहेत आणि या दोन रविवारमधल्या संघ आज मात्र कोण विजयी होणार आहे हे मात्र आपण पाहणार आहोत. मला त्या आघाडीवीर ओमसाई संघाकडून आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे सेमीफायनलचा सामना सुरू आहे, दुसरीकडे क्वार्टर फायनलचा सामना सुरू आहे आणि या दोन सामन्यामध्ये आपण एक सेमीफायनलला एक पोचणारा संघ आहे तर दुसरा संघ जो असेल त्यामधील एक संघ मात्र अंतिम फेरीमध्ये पोहोचेल. तर पंचांना माझी विनंती आहे विश्वजित बाबल आणि अमित सरांना की सामना लवकरात लवकर चालू करा. स्ट्रॅटेजी करण्यासाठी जास्त वेळ देऊ नका, जेणेकरून टीम मिटिंग करण्यासाठी खूप वेळ जातोय. कारण मित्रांनो आपल्याला सर्वांना कल्पना असेल की वेळ कोणासाठी थांबत नाही, वेळ भराभर निघून जाते. सूर्य अस्ताला आता जाताना आपल्याला दिसतोय आणि बॅडलाईट होण्याचं जास्त आता आपल्याला गरज आहे. तर सामना हिदा आणि सरफराज लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे. आपल्याला पुढच्या 40 मिनिटांमध्ये हा सामना संपवायचा आहे, याची दक्षता घ्यायची आहे आणि लगेचच सामन्याला सुरू करायचं आहे. कारण आणखी एक तुमचा सेमीफायनलचा सामना येथे होणार आहे, त्यानंतर फायनलचा सामना होईल. तर आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. आता 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजता आपल्याकडे वेळ खूप कमीच राहणार आहे, तेव्हा आपण लगेचच जास्त वेळ घेऊ नका. माझी विनंती विश्वजित आणि आंबी सर यानं नाही तर मग आता काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, कारवाई करावी लागेल, कारण खूप वेळ जातोय. गोलंदाजीला सुरुवात, सामन्याला सुरुवात. सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. स्ट्राईकला फलंदाज कव्हरच्या दिशेने खेळून काढलाय. 1-2 धाव घोषीच्या रूपाने मिळतात. सेमीफायनलचा एक सामना आपण पाहतो बी मध्ये 34 धावा विजयासाठी हव्यात बेलघर संघाला. 34 धावा केल्या, 35 धावा विजयासाठी करायच्या आहेत आपल्याला. चला सरफराज गोटेकर स्ट्राईकला आहे, तो इथे मात्र स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळते. अनिश नॉन स्ट्राईकला आहे तो मनीष. आणि सुंदर असा फटका, तेवढा ताकदीचा क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळतंय, परंतु खराब चेंडू फेक डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न
चेंडू मात्र जातो लॉंगांच्या दिशेने. दरम्यान एक धाव मात्र इथे घेताना आपल्याला दिसतोय, तो मात्र अनिस आणि मनीष दोन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज मात्र सरफराज, एक नावाजलेले या तळा तालुक्यामधील गोलंदाज आणि फलंदाज आपल्याला समोर भेटताना दिसतात. तर पाहूया विजय कोणाचा होतोय. विजय मात्र नक्कीच क्रिकेटचा होईल. कुठलाही संघ जिंकू देईल, संघ मात्र जिंकला तरी मात्र विजय मात्र नक्कीच TTCचा होणार आहे. सरफराज पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय. लेग स्टंपवरचा चेंडू होता, हा मात्र चेंडू पंचाकडे दाद मागितले जाते आणि निर्धाव चेंडू जाते. चांगली गोलंदाजी मात्र पाहायला आपल्याला मिळत आहे सरफराज यांच्याकडून. स्ट्राईकला आहे ते नॉन स्ट्राईकला आहे ते अनिश, नॉन स्ट्राईक आणि स्ट्रायकरला आहे ते मनीष आणि गोलंदाज सरफराज पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. या सामन्याच्या पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहत आहे विश्वजित बाबर आणि अमित गोलतकर सर. दरम्यान पुन्हा एकदा हा मात्र डीप स्क्वेअर लेगला चेंडू मात्र जाते. शतरक्षक तेवढा ताकदीने शतरक्षण करताना आपल्याला दिसतो. चेंडूची फेक होते तर पूर्वी मात्र सुंदर रन विकेट पाहायला मिळते. 2 धावा मात्र येते आपल्याला धावफलकावरती लागताना दिसतात. धावफलकावरती धावा लागतात त्या मात्र बिनबाद 5 चांगली सुरुवात होताना दिसते. पहिले षटक आहे, 4 षटकांचा सामना होतोय आणि सामना मात्र रंगतदार होणार यात कुठलीही शंका नाही. आज मात्र आपल्याला पाहायला मिळते TTCचे संपूर्ण कार्यकारिणी यांचं मात्र कौतुक करावं लागेल, तसेच संपूर्ण संघांचं, संपूर्ण कर्णधारांचं आणि सर्व सभासदांचं. दरम्यान पुन्हा एकदा काहीसा व्यत्यय येताना आपल्याला दिसतंय आणि हे दोन एकमेकाचे कच्चे दुवे. कुठला संघ, कुठला गोलंदाज कशा पद्धतीने गोलंदाजी करतो, कुठला फलंदाज कुठे फलंदाजी करेल, हे एकमेकांचे कच्चे दुवे ठाऊक असलेले हे दोन संघ एकमेकांमध्ये भेटत आहेत. दरम्यान पुन्हा एकदा सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. मनीष यांना हा मात्र चेंडू, चांगला चेंडू मात्र इथे पाहायला मिळतोय, निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय, जेणेकरून चांगलं एक स्पेल टाकण्याचा प्रयत्न नक्कीच असेल. तो मात्र सरफराजचा पहिलेच षटक टाकण्यासाठी सज्ज होते. 35 धावांचं विन आहे मात्र आपण पिच क्रमांक 2 वरती पाहतोय. तिकडे मात्र 35 धावांचं विजय संघाला करायचे आहेत. सरफराज पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. सामोरं जाईल तो मात्र मनीष, हा मात्र चेंडू फ्लिक केलाय. चेंडू मात्र पुन्हा एकदा डीप स्क्वेअर लेगला चेंडू मात्र जातोय. एक धाव मात्र पूर्ण होते. एका धावेने मात्र चांगलं क्षेत्ररक्षण इथं पाहायला मिळते. एका धावेने धावफलकावरती धावा लागतात त्या मात्र 7 धावा धावफलकावरती लागताना 6 धावा धावफलकावरती लागताना दिसतात. पहिलं षटक संपतं, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागतात त्या मात्र 6. मी यशवंत भगतकडे जातो. यशवंत भगत, पहिलं षटक सरफराजने टाकलं, काय म्हणशील? कशा पद्धतीची व्यूहरचना होती, कशा पद्धतीची फलंदाजी करायला होती मनीष आणि अनिसने, काय म्हणशील? नक्कीच पुन्हा एकदा कृपया वेळ घेऊ नका. अनिस आणि मनीष, आपल्याला विनंती आहे की आपण वेळ नका घेऊ, जेणेकरून आपल्याला आणखी 2 सामने आपल्याला इथे करायचे आहेत. एक सेमीफायनलचा सामना असेल, एक अंतिम फेरीचा सामना असेल आणि इथे मात्र आपण पाहतोय ओम साहित्याला आणि मेटमोला संघाने नाणेफेकीचं कौल जिंकलं. प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं, फलंदाजीसाठी आमंत्रित केलं ते मात्र ओम साई संघाला. नवीन गोलंदाजी येतोय तो मात्र नवीन गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. सामोरं जाईल तो मात्र मनीष. नवीन राऊंड इकडे मारा करतोय लॉंगांच्या दिशेने, डीप वाईड लॉंगांच्या दिशेने सीमारेषा बाहेर जातोय. षटकार, खणखणीच असा एक षटकार पाहायला मिळतोय. चांगली फलंदाजी मनीष यांच्याकडून पाहायला मिळते. लेग स्टंपवरचा चेंडू जर असेल, थोडासा चेंडू खाली ठेवला जातोय तो मात्र नेम करणं आणि चेंडूला मात्र सीमारेषेच्या बाहेर भिरकावून दिले जाते षटकारासाठी. पुन्हा एकदा नवीन गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. पुन्हा एकदा प्रहार केलाय लॉंगांच्या दिशेने, चेंडू खाली होतोय, क्षेत्ररक्षक झेड बाद होतोय आणि मनीष मात्र तंबूत परततोय. पहिला गडी बाद होतोय ओम साई संघाचा. मनीषच्या रूपाने धावफलकावरती धावा लागतात त्या मात्र 1 बाद 12 धावा धावफलकावरती लागताना दिसत आहेत. 12 तारखेला TCCने एक राऊंड, 12 तारखेला 36 संघ 12 तारखेला खेळ होते आणि आता मात्र 12 धावसंख्या पोहोचली. पहिला 12 धावसंख्या किती यशस्वी ठरते ओम साई संघासाठी आणि नईम मात्र पुन्हा एकदा गोलंदाजी सज्ज होते. 2 चेंडू नईमचे टाकले. नईमने एक चेंडू जो टाकला तो मात्र थोडासा शॉर्टपिच चेंडू होता. चेंडू मात्र डीप स्क्वेअर लेगला जाताना पाहिला. आता मात्र भाई सुतार फलंदाजीसाठी येतोय. विनायक माडकर असं त्यांचं नाव आहे आणि त्यांना तळा तालुक्यामध्ये कोकण
पुरस्काराने सन्मानित केलं होतं आदर्श शिक्षक म्हणून. म्हणजे मित्रांनो पहा, आपला क्रिकेटच नव्हे तर एक चांगले शिक्षक आहेत, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात, एक चांगले कोच आहेत, लेदर क्रिकेटमध्ये चांगल्या प्रकारचं कोचिंग आपल्याला पाहायला मिळतं यांच्याकडून. तेच मात्र नॉन स्ट्रायकरला आता आपल्याला खेळताना दिसतात. नाही, गोलंदाजी करण्यासाठी सज्ज, शॉर्टपेट गेले, अरे भेरकावून दिलाय लांबांच्या दिशेने, सीमारेच्या बाहेर, षटकार. सुंदर असा फटका पाहायला मिळतो. मी म्हटलं होतं या अगोदरच की एकमेकांचे कच्चे दिवस सतत वर्षभर यांच्या प्रत्येक रविवारी गावाला स्पर्धा सुरू असते, त्यामध्ये यांची गोलंदाजी फलंदाजी एकमेक पाहत असतात. कुठला गोलंदाज कुठे चेंडू टाकणार आहे आणि कुठल्या गोलंदाजाला कुठला फटका खेळल्यानंतर धावा मिळतील याचा अभ्यास पूर्ण करून हे दोन्ही संघ आपल्याला पाहायला मिळतात. नाही, पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. फुटा चेंडू लॉंग स्टॉपला, चेंडू मात्र जातोय एस्ट्रेकच्या मागे, दरम्यान एक धाव मात्र पूर्ण करतोय, नकार देतोय तो मात्र बाई सुतार. दरम्यान आता मात्र बाई सुतार स्ट्राईकला आपल्याला येताना दिसतोय. एक चांगला खेळाडू आहे, एक चांगला माणूस आहे. खेळाडू तर नेहमीच असतात, खेळाडू वृत्ती मात्र महत्त्वाची असते आणि खेळाडू वृत्ती आणि क्रिकेट यापेक्षा माणूस किती महत्त्वाचा आहे हे खूप महत्त्वाचं असतं. कारण आपण पाहिलं एक आदर्श शिक्षक आहे, तळा तालुक्यामध्ये कोकण पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं होतं. तर मी पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण स्थानापन्न व्हायचा. दरम्यान चेंडू आले, क्षेत्राच्या चेंडू खाले, झेल मात्र सुटला जातो. फॉलो थ्रो मध्ये अवघड असा झेल होता, कारण गोलंदाजीची जी लेंथ असते, गोलंदाजी स्टार्ट असतो आणि त्यानंतर गोलंदाजी केल्यानंतर गोलंदाज जवळजवळ हाफ पिचवरती गेलेला असतो, त्यानंतर मात्र असं झेल घेण्याचा प्रयत्न करणं म्हणजे खूप खरोखरच चांगलं क्षेत्ररक्षण ते पाहायला मिळालं, परंतु यश मात्र येऊ शकलं नाही. पुन्हा एकदा नवीन गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय, समोर जाईल तो मात्र मनीष. दरम्यान शॉर्टपिच डिलिव्हरी, चेंडू मात्र भिरकावून दिलाय. पुन्हा एकदा लॉंगांच्या दिशेने क्षेत्ररक्षकाच्या हातात चेंडू होतोय. अनिश मात्र बाद होतोय. धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 2 बाद 21 धावा धावफलकावरती लागतायत. आणि आता मात्र नवीन फलंदाज येतोय, तो मात्र संकेत. आता संकेत कुठले संकेत देणार आहे हे मात्र आपण पाहणार आहोत, कारण संकेत द्यावे लागतील. कारण ज्या पद्धतीने 2 फलंदाजांनी धावा केल्यात आणि 2 षटकामध्ये धावा 21 झाल्यात, म्हणजे एक प्रकारचं चांगलं रन रेट पाहायला मिळतंय. आणि दुसरं षटक इथे संपताना दिसत घाग सर मला सांगतात. घाग सरांचं खरोखरच मला कौतुक करावं लागेल, आभार मानावं लागेल. वयाची 50 वर्ष पूर्ण करून सुद्धा आपल्या TTCA साठी एक चांगली मेहनत घेताना दिसतात. दिवसभर आज आपल्या व्यासपीठावरती स्कोररची भूमिका पार पडताना दिसत आहे. अनिश 10 धावसंख्येवरती बाद झाले, तर मनीष 9 धावसंख्येवरती बाद झाले. विनायक 1 धावसंख्येवरती खेळतोय, मला संपूर्ण माहिती देतोय. तसेच आमचे स्कोरर सुनील खडपे हे सुद्धा इथे सकाळपासून उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतोय आलेला. तसेच मित्रसंघाच्या सर्व खेळाडूंना माझी विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. बाळा पाटीलला मी विनंती करतोय, कारण जे काही आम्ही करतोय, जे काही आम्हाला सहकार्य होतंय ते गोवर्धन क्रिकेट असेल, मित्रसंघ असेल, एकविरा स्पोर्ट क्लब असेल, तमाम कांजूर मार्गचे सर्व स्पोर्ट क्लब असतील, त्यांचे मात्र खरोखरच मला आभार मानावे लागतील, कारण त्यांच्यामुळेच आज आम्हाला इथे खेळणं शक्य झालेलं आहे. दरम्यान हा मात्र चेंडू मात्र येतोय सिलमेडमच्या दिशेने, चेंडू मात्र येताना दिसतोय. एक मिडमच्या दिशेने चेंडू येतोय, 1 धाव मात्र मिळते. एका धावेने धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 23 धावा धावफलकावरती लागतात. एकविरा स्पोर्ट क्लबचे सर्वस्वी काल आपण पाहिलं, संपूर्ण एकविरा स्पोर्ट क्लबचे खेळाडू इथे पिचची आखणी करत होते. किरण असेल, सचिन असेल, सतीश असेल, बरेचसे खेळाडू काल मात्र इथे आम्हाला सहकार्य करत होते. आणि बाळा पाटीलचं तर खूप मला आभार मानावा लागते. दरम्यान डेड स्क्वेअर लागला, सीमारेषा बाहेर, षटकार. कारण आज सकाळपासून त्याने आम्हाला ही स्पर्धा सुरू करून दिली बरोबर 9:30 वाजता, आणि त्यानंतर मात्र दिवसभर मैदानामध्ये त्यांचं काम आहे आणि मैदानामध्ये संपूर्ण लक्ष ठेवून आहेत, कुठल्याही प्रकारचं व्यक्ती येऊ नये याचं काम मात्र ते करतात. तर खरोखरच त्यांना सुद्धा धन्यवाद द्यावे लागतील. कृपया बॉल आणायचे. दरम्यान सरफराज पुन्हा एकदा प्रहार केलाय मेडिकल क्षेत्रामध्ये, चेंडू सीमारेषा बाहेर, चौकार. पुन्हा एकदा बाहेरने मात्र धुवाधार फलंदाजी आता होताना दिसते. आक्रमक अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते भाई यांच्याकडून.
एक आदर्श शिक्षक, एक आदर्श खेळाडू, एक आदर्श कोच अशा या तिन्ही भूमिकामध्ये बाई सुतार आपल्याला पाहायला मिळतात. एक चांगला फलंदाज या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते आणि धावपलकरती धावा लागतात त्या मात्र 33 धावा धावपलकरती लागतात. पुन्हा एकदा सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय. सामोरं जाईल तो मात्र बाई सुतार. लॉंगशॉटला संकेत. पुन्हा एकदा हा मात्र चेंडू चांगला फटका पाहायला मिळतो कार्पेटच्या दिशेने. हा मात्र फटका पाहायला मिळतोय. तर मी विनंती करतो मित्र 11 संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचंय. मित्र संघ 11 आपण कुठे असाल तर कृपया व्यासपीठावरती यायचंय. पुन्हा एकदा कृपया कोणी पंचांशी वादविवाद करायचं नाही. दिलेला निर्णय हा अंतिम असेल. नावाजलेले असे पंच आहेत. धावपलकरती धावा लागतात त्या मात्र 35 धावा धावपलकरती लागताना दिसत आहेत. दरम्यान पुन्हा एकदा सरफराज. पुन्हा एकदा मी विनंती करतो की मित्र 11 संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया आपण. सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतो. हॅलो हॅलो सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. पुन्हा एकदा प्रहार करतोय बाई सुतारचा. एक चांगली फलंदाजी आपल्याला इथे पाहायला मिळते. मिसफिल्ड होताना दिसतोय. चेंडूची फेक होते. धावपलकरती धावा लागतील त्या मात्र 37 धावा धावपलकरती लागताना दिसत आहेत. एक चांगला संघ, एक चांगला सामना आपल्याला पाहायला मिळतो. ओमसाई वर्सेस मेटमोला संघ यांच्यामध्ये हा रंगलेला सामना. दरम्यान पुन्हा एकदा सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय. मला वाटतं तिसरं षटक असेल. धावपलकरती धावा लागतात 37. चांगला फटका मिडअपच्या दिशेने चेंडू मात्र येतो. एक धाव मात्र मिळते. एका धावेने धावपलकरती धावा लागतील त्या मात्र 38 लॉस ऑफ 2 विकेट. टॉस जिंकला मेटमोला संघाने. क्षेत्ररक्षण स्वीकारलं. फलंदाजीसाठी आमंत्रित केलं ते मात्र ओमसाई संघाला. ओमसाई संघाचं सरफराज आतापर्यंत 2 षटक टाकलेले आहेत आणि उर्वरित अंतिम षटक टाकण्यासाठी पाहूया कोणाच्या हाती चेंडू सोपवला जातोय. तर लवकरच लवकर आपल्याला सामना आपल्याला सुरू करायचा आहे. आणखी एक सेमीफायनलचा सामना असेल त्यानंतर फायनलचा सामना असेल. तेव्हा माझी विनंती आहे आपल्याला की आपण वेळ वाया जाऊ देऊ नका. गोलंदाज फिरोज येतोय. अंतिम षटक टाकण्यासाठी फिरोज मात्र मैदानात येतोय. तर बाई सुतार स्ट्राईकला. मित्र संघ 11 माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण व्यासपीठावरती नक्की या. आपलं स्वागत असेल. दरम्यान फिरोज हा मात्र चेंडू ऑफ स्टंपवरचा चेंडू. पंचांकडे नक्कीच दाद मागितली जाईल. डेड बॉल दिला जातोय आणि पुन्हा एकदा नवीन चेंडू टाकण्यासाठी फिरोज सज्ज होतोय. पाहूया 7-8 पावलांचा रनअप घेऊन फिरोज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. सामोरा जाईल ते मात्र भाई त्रिफलाचे. वडा बोल्ड अँड बोल्ड. जबरदस्त चेंडू भाईना चकवलं. अक्रॉस करण्याचा प्रयत्न. चेंडू मधली एसटी उकडतात आणि तिसऱ्या गडी बाद होताना दिसतोय. बाईच्या रूपाने धावपलकावरती धावा लागतात त्या मात्र 38 धावा धावपलकावरती लागताना दिसतात. 15 धावा काढल्या विनायक महाडकर बाई सुतार यांनी 15 धावा करून तंबूमध्ये परतलेत आणि नवीन फलंदाज येतोय तो मात्र निलेश आणि संकेत हे 2 फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. आणि फिरोजला मात्र पहिल्याच चेंडूवरती यश संपादन केलेलं आहे. पहिल्या चेंडूवरती चांगला चेंडू होता आणि अक्रॉस बॅट खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्रिफलाचित झाले ते मात्र बाई सुतार. पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल होताना दिसतोय. कारण मी अगोदर सांगितलं होतं की प्रत्येक गडी बाद करण्याचं व्यूहरचना रचली जाते. रोखण्याचं काम इथे पाहायला मिळते. सुरेश चुनेकर आणि हरिचंद्र कावजी आमचे रवी कावजीचे मोठे बंधू यांचं या व्यासपीठावरती आगमन झालं. मी हार्दिक स्वागत करतो. फिरोज पुन्हा एकदा हा मात्र चेंडू मात्र लॉंगांच्या दिशेने जाताना आपल्याला दिसतोय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. दरम्यान एक धाव मात्र पूर्ण करतोय.
दुसरी धाव घेण्याचा नक्कीच प्रयत्न होणार नाही, कारण चेंडू तत्पूर्वी मात्र यष्टीरक्षकच्या हातामध्ये येताना दिसतोय. धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 39 धावफलकावरती धावा मात्र लागताना दिसतात. बेलगर संघाचं हार्दिक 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 अभिनंदन. अंतिम फेरीमध्ये पात्र झालेत. हा मात्र फटका आपण पाहतो बॅकवर्ड पॉइंटला. चेंडू मात्र जातोय. पाहूया चेंडू कुठे लागलाय. डिक्लेअर 2 धावा मिळतील. चेंडू लागून आलेला आहे. 2 धावा मिळतील डिक्लेअर झोन मध्ये. या 2 धावेने धावफलकावरती पुन्हा एकदा धावा लागतात. ते मात्र 41 धावा धावफलकावरती लागताना दिसतात. एक चांगली फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. 2 या खेळाडूंमधून एकेरी दुहेरी धावा मात्र. पट्टी क्रमांक सीवरचा सामना सेमीफायनलचा खेळला होता. त्यामध्ये बेलगर संघ विजय फायनल धडक मारलेले आहे. विजय हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. रवला संघामध्ये हार्दिक अभिनंदन. तिकडून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. तसंच बेलगर संघाचं हार्दिक अभिनंदन. अंतिम सामना 2 धावा त्यासाठून गेला असेल. हार्दिक हार्दिक अभिनंदन. 2 धावा धावफलकावरती धावा लागतात. त्या मात्र 43 धावा धावफलकावरती आपल्याला लागताना दिसतात. दरम्यान चांगली फलंदाजी मात्र इथे होताना दिसत. एकेरी दुहेरी धावा धावफलकावरती लागताना दिसतात. 2 चेंडू शिल्लक आहेत. दुसऱ्या चेंडूवरती पुन्हा एकदा एक्स्ट्रा कॉर्डच्या दिशेने चेंडू मात्र येताना दिसतोय. 2 धावा इथे मात्र आपल्याला पंच लाभलेत. ते अमित गोलतकर असतील, बंटी कांबळे असतील, विश्वजित बाबळ असेल, बाळा पाटील असेल, इशाक शेख असेल आणि मेन पंच म्हणून आपल्याला पाहायला मिळतात, ज्यांच्या मुलाने रणजी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं असे आमचे करुणाकरण कोटियन हे सर आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यान पुन्हा एकदा हा मात्र कार्पेट शॉट चेंडू लांगांच्या दिशेने चेंडू मात्र जाईल. एक धाव मात्र पूर्ण होताना दिसते. दुसरी धाव नक्कीच घेण्याचा प्रयत्न असेल आणि चेंडूची फेक होईल. तिसरी धाव सुद्धा पूर्ण होताना दिसते. पाहूया 4 धावा इथे चौकार एक पूर्ण होताना दिसते. धावा चेंडूची फेक होईल. तत्पूर्वी मात्र 4 धावा मिळतात. त्या 4 धावेने धावफलकावरती धावा मात्र लागतात. त्या रन काढत होते. 4 धावून काढले. 49 धावा धावफलकावर लागला. विजयासाठी 50 धावांचं लक्ष आणि पुढच्या 4 षटकांसाठी मी घेऊन जातो आपल्याला यशवंत भगत यांच्याकडे. धन्यवाद सर, पाटील सर. तर येथे मात्र पहिल्या इनिंग मध्ये एम सही तला संघाने निर्धारित 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर लावल्यात ते म्हणजे 49 धावा धावफलकावर लावलेल्या आहेत आणि 50 धावांचं आव्हान ठेवलेलं आहे ते एमसीसी नेट मोला संघाकडे. जर एमसीसी नेट मोला संघाचा विचार केला तर चांगला आहे का टीम स्पिरिट आपल्याला संघामध्ये पाहायला मिळतोय. तसेच उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी सांगू इच्छितो की एक क्वार्टर फायनलचा सामना, एक बिग सामना, काटेकी टक्कर, कडा मुकाबला, बडा मुकाबला, हाय व्होल्टेज सामना प्रेक्षकांच्या भेटीला इथे जरूर पाहायला मिळतोय. एमसीसी नेट मोला वर्सेस एम सही तळा या 2 विद्यमान संघादरम्यान सामना खेळला जातोय. सर्व कार्यकर्त्यांना विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ यायचं. हॅलो, टीटीसीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ यायचंय. आता होणारा सामना टीटीसी कार्यकारिणी वर्सेस टीटीसी कार्यकारिणी ए आणि बी, ए संघांची टीम आणि बी संघाची टीम लवकरात लवकर टॉचलिंग साठी यायचंय. ग्राउंड क्रमांक बी वरती आता आपला सामना होणार आहे. आपला कार्यक्रम हो द्या नंतर एवढा पार पडला थोडक्यासाठी आणि फायनल 1-2 साठी आणि 2-3 साठी एमसीसी नेट मोला संघासमोर आव्हान आहे ते 4 षटकामध्ये 50 धावांचं आव्हान असेल आणि सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की बंगळुरू येथे चालू असलेल्या 3rd वन डे मध्ये ऑस्ट्रेलियाने मला वाटतं 42 षटकामध्ये 233 धावा 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावफलकावर लावलेल्या आहेत. 233 for 5 wickets for Australia in the 3rd ODI.
टोकाडे संघाला विनंती असेल की आपण संघनायकाने समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. टोकाडे संघाचे संघनायक कॅप्टन्सला विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. टोकाडे संघाचे संघनायक कर्णधार आपल्याला विनंती असेल की सर आपण समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. तर एमसीसी नेट मुला संघाकडून सलामची जोडी मैदानाच्या दिशेने जाताना दिसते. हिदायत आणि हा कोण नॉन स्ट्राईकला नईम आणि हिदायत स्ट्राईकला खेळतो. हिदायतला नॉन स्ट्राईक एंडला नईम. 24 चेंडू आणि 50 धावा विजयासाठी संघाला कॅप्टननी टॉर्च विन करून घ्यायचंय. एक मिनिट टॉर्च विन करून घ्यायचंय. कार्यकारिणी आपली जी मॅच आहे तर आपण थोडं साईडला व्हायचं प्लीज. विनंती असेल सर आपल्या सर्वांना विनंती असेल की आपण थोडं साईडला व्हा. सर्व कार्यकारिणी विनंती असेल सर आपण सर्वांनी थोडं साईडला व्हायचं. येथे मॅच चालू आहे. मोठा सामना आहे. एक चांगले काकीची टक्कर हा हेटचा सामना आपण इथे पाहतोय दोन संघादरम्यान. हॅलो शांत. इथे मात्र ओमसाई तला संघाकडून वैयक्तिक पहिला आणि सांगितलेलं षटक घेऊन येतो गोलंदाज संकेत. तर एमसीसी नेट महिला संघाकडून सलामीची जोडी प्रारंभीची जोडी मातब्बर जोडी हिदायत आणि नईम अशी सलामीची जोडी स्ट्राईकला ठेवतो. हिदायत तर नॉन स्ट्राईक एंडला उभा राहतो. तर नईम एक चांगली नावाजलेली जोडी एमसीसी नेट महिला संघाकडून मानली जाते. 24 चेंडू आणि 50 धावांचं आव्हान घेऊन उतरला तो एमसीसी नेट महिला संघाकडून. जाऊन मैदानावर सामना पाहतो एमसीसी नेट मुला आणि तीन सामना. संकेत गोलंदाजीवर सज्ज राहतो. गोलंदाजी मार्कवर राईट पाम ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतो. इथं मात्र शॉट ऑफ द लेंड आणि त्याला ग्लान्स करण्याचा प्रयत्न केला होता परंतु इथे मात्र पहिलाच चेंडू निर्धाव चेंडू टाकतो तो हिदायतला काही चेंडू समजत नाही सोडून दिला होता. अवांतर चेंडू मागत होता पंचांकडून परंतु पंचाने अपील फेटाळून लावला आणि इथे मात्र पहिलाच चेंडू निर्धाव चेंडू टाकतो तो संकेत आपल्या गोलंदाजीवर. इथे मात्र गोलंदाज संकेत शॉट ऑफ द लेन लॉंग केला चेंडू जातोय लॉंग ऑफवरून आउट ऑफ द पार्क 6 धावांसाठी. सोर्रे फटका म्हणावा लागेल. जबरदस्त टायमिंग म्हणावा लागेल. एक सोर्रे टायमिंग टेम्परामेंट अँड मोमेंट म्हणावा लागेल. तो हिदायतच्या बॅट मध्ये निघाला पहिला षटकार. इथे मात्र धावसंख्येचा धावफलक उघडला जातो. धावसंख्येचा श्री गणेशा केला जातो 6 धावसंख्येवर आणि धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे बिनगडी बाद 6 दरम्यान संकेत. इथे मात्र पहिला चेंडू निर्धाव चेंडू टाकला होता संकेतात आणि परंतु तो दुसऱ्या चेंडूवर मात्र चांगला खरपूस समाचार घेतला होतो. आपण एक सत्कार करूया सर थोडस हे करा. मित्र संघाचे इथे खेळाडू आले तर त्यांचा सत्कार करणार मी अध्यक्षांना विनंती करतोय. लोखंडे सर आपण कुठे असाल तर व्यासपीठावरती यायचंय. लोखंडे सर व्यासपीठावरती यायचंय सन्मानित करण्यासाठी. जितू शाल पुष्पगुच्छ सन्मान चिन्ह त्यांना सन्मानित करण्यासाठी मी स्वतः लोखंडे सरांना विनंती करतो. TTCAचे अध्यक्ष अजिंक्य फोटो दे. याचा फोटो मित्रसंघ 11 मंदार त्यांचा पूर्ण संघ आणि विशाल कृपया आपण आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. आपल्या संपूर्ण संघाचं आणि आपल्या सुद्धा असंच आपण आम्हाला सहकार्य कराल अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. यशवंत भगत. तीन मारले हो. तुम्ही काढताय
इथे मात्र गडवाल घोषित केला जातो तो पंचांकडून. इथे धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धावपळकरले तिथे म्हणजे कोणी चांगले धावसंख्येला गती मिळावी ते दोन्ही फलंदाज हिदायत आणि नवीन याने दरम्यान संख्येला आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज रायकाम ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. इथे मात्र सूर्य चेंडू गुडलँड पद्धतीचा चेंडू होता त्याला खेळून काढलाय डीप मिडल विकेटच्या दिशेने ते खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एकाच धाव समाधान मानतो दोन्ही फलंदाज हिदायत आणि नईम आणि एका धावाने धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 20 बिनगडी बाद 24 मोलर्स फॉर MCC नेट मोला. तर आपण जर विचार केला तर येणारे चेंडू असेल 18 आणि जिंकण्यासाठी मला वाटतं 30 धावांची गरज असेल ते MCC नेट मोला संघाला. येणारे चेंडू असेल 18 आणि जिंकण्यासाठी 30 धावा म्हणजे जवळजवळ 10च्या सरासरीने खेळावा लागेल ते MCC नेट मोला संघाला. तर ताला संघाकडून वैयक्तिक पहिल्याने सांगितलं दुसरं षटक घेऊन येतो गोलंदाज भाई सुतार ना भाई सुतार. इथे मात्र लो फुलटॉस मध्ये चेंडू खेळून काढलाय डीप स्कोरच्या दिशेने क्षेत्ररक्षक चेंडूवर येते खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. जिथे 1 धाव तिथे 2 धाव मिळतात चुकीला माफी नाही आणि 2 धावा या 2 धावा धावसंख्या वृद्धीमध्ये होते ते म्हणजे बिनगडी बाद 22. जो कार्यकारिणीचा सामना खेळवला जातो तो प्रत्येक 2 षटकांचा राहील याची कृपया दोन्ही संघाने नोंद घ्यायचे. सामना फक्त 2 षटकांचा राहील याची कृपया कार्यकारिणी संघाने नोंद घ्यायचे. इथे मात्र डीप फाईनलच्या दिशेने चेंडू जातो 6 धावांसाठी आणि या 6 धावांनी धावसंख्या नोंद चांगले एक बॅटचे गेअर चेंज झालेले आहे ते नईम आणि हिदायत याचे आणि चांगला एक खरपूस समाचार घेतात तो भाई सुतार यांचा. दरम्यान भाई सुतार सुरेख फटका म्हणावा लागेल डीप स्कोरच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतो चेंडूच्या खाली उंची कमी लांब जास्त असल्या चेंडू क्षेत्ररक्षक येतो चेंडूच्या खाली आणि एक सोपा झेल पकडतो. पहिला हैदराबाद सेनेच्या रूपाने MCC नेट मोला संघाला नवीन बॅक टू द पॅव्हिलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी होतो नवीन नौका फलंदाज सरफराज. सर बॉल किती 4 ना 3 बॉल ओके 2 पहिले 6 आणि आता विकेट. इथे मात्र सुरेख फटका म्हणावा लागेल लॉंगॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतो चेंडूच्या खाली उंची जास्त लांबी कमी असलेला फटका खेळतो. दुसरा गडी बाद होतो बॅक टू बॅक 2 हादरे बसतात 2 विकेट्स इन 2 डिलिव्हरी. नाव भाई सुतार इज ऑन हॅट्रिक. बघूया हॅट्रिक घेतात का ह्या मला वाटतं स्पर्धेतील पहिली हॅट्रिक असेल ते जर ह्या चेंडूवर गडी बाद करतात जर भाई सुतार तर खरोखर स्पर्धेतील पहिली हॅट्रिक असेल. मला वाटतं दुसरी हॅट्रिक असेल कारण जर आपण विचार केला तर गेल्या संडेला मांदाड कोळीवाला आणि मला वाटतं चरे या संघादरम्यान एक सामना खेळला होता द्वितीय फेरीचा. त्या सामन्यामध्ये ते हॅट्रिक घेतली होती चरेच्या गोलंदाजाने. दरम्यान भाई सुतार आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज राहतो राईट टाइम ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी हे जाऊन हॅट्रिक नवीन फलंदाज येतो मजर. दरम्यान भाई शॉर्ट ऑफ द लेन पुल करण्याचा प्रयत्न केला होता बॅटची इनसाइड एज घेऊन जातो चेंडू फाईनलच्या दिशेने देतो क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो चेंडू अडवतो फेकतो तोपर्यंत 2 धावा चित्त्याच्या चिपळून दोन्ही फलंदाज पूर्ण करतात आणि या 2 धावाने धावसंख्या वाढते ती म्हणजे 30. सुरेख फलंदाजी आता मात्र साकारताना दिसतात आणि सर्व दारोमदार असेल ते सरफराजाच्या खांद्यावर कारण जर आपण विचार केला तर हिदायत आणि नवीनने आपलं काम चोख बजावलेलं आहे आणि आता मात्र बाकीचं काम तमाम करावं लागेल ते मजर आणि सरफराज यांना. दरम्यान भाई इथं माझं लो फुलटॉसमध्ये चेंडू खेळून काढलाय डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने ते क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो चेंडू अडवतो फेकतो तोपर्यंत 1 धाव जरूर पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि एका धावाने धावसंख्या वाढते ते म्हणजे 31 फॉर लॉस ऑफ 2 विकेट फॉर MCC नेट मोला. येणारा चेंडू असेल 12 आणि जिंकण्यासाठी मला वाटतं 19 धावांची गरज असेल ते MCC नेट मोला संघाला.
12 चेंडू आणि 19 धावा. एक चांगला सामना प्रेक्षकांच्या भेटीला जरूर पाहायला मिळतो या मैदानामध्ये. तसेच चांगले फलंदाजी देखील साकारताना दिसतात MCC मेटमोला संघाचे फलंदाज हिदायत आणि चांगले 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपलकावर लागते ते म्हणजे 31. येणारे चेंडू असतील 12 आणि जिंकण्यासाठी 19. कार्यकारिणीचे दोन्ही संघांचा सामना असेल तर प्रत्येकी 2 षटकांचा याची कृपया नोंद घ्यायचे. फक्त प्रत्येकी 2 षटकांचा सामना असेल कार्यकारिणी याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे. मला वाटतं राऊत यांची काय भूक अजून संपलेली नाही दिसत. किती फलंदाजी करणार काय माहिती. दरम्यान गोलंदाज येतो MC तळा संघाकडून वैयक्तिक पहिला आणि सांघिक 3रं षटक घेऊन येतो निखिल. रायटा मोड विकेट मारा करण्यासाठी इथे मात्र अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता. पंचांचे हात जरूर फैलावले जातात. पंचांकडून अवांतर सौर मारा इथे घोषित केला जातो आणि एका धावेने धावसंख्या वृद्धिंगित होते ते म्हणजे 32. सुरेख फलंदाजी इथे मात्र पाहायला मिळते सरफराज याच्या माध्यमातून. दरम्यान इथे मात्र हलकासा कट करण्याचा प्रयत्न केला होता भागपटवर जाऊन, परंतु निर्धाव चेंडू टाकला जातो तो गोलंदाज निखिल याच्या माध्यमातून आणि बाकीचं काम तमाम पूर्ण करतात ते यष्टरक्षक भाई सुतार. दरम्यान निखिल आपल्या गोलंदाजीवर सज्ज राहतो. षटकातील पुढचा चेंडू घेऊन येण्यासाठी सज्ज राहतो रायटून अर्ध विकेट मार करण्यासाठी. इथं मात्र अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला. चेंडू जातो डीप फाईन लेगच्या दिशेने. तिथे खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. जिथे 1 धाव तिथे 2 धाव मिळतात आणि 2 धावेने धावसंख्या वाढते ते म्हणजे 34. सुरेख रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल ते सरफराज आणि मजर यांच्यामध्ये. कमिटी आपल्याला फक्त एकच बॉल मिळाला याच्याकरता नोंद घ्यायची. इथे मात्र सुरेख फटका देखना फटका चेंडू जाते वाईडिश लावण्याच्या तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर आलेला, परंतु खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. छोडो कॅच और हारे मॅच असं म्हटलं जातं. खरोखर ते जोरदार दिलं होतं सरफराज याला आणि जे धनाचा किती पुरेपूर फायदा उठवताना दिसतो तो सरफराज आपल्या संघासाठी. इथे मात्र 2 धावा जरूर घेतल्या जातात आणि या 2 धावाने धावसंख्या वाढते म्हणजे 36 फॉर लॉस ऑफ 2 विकेट. इथे मात्र निखिल आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज राहतो. रायटम ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतो. शॉट ऑफ द लेन फुल करण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू जातो लॉंग लेगच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. डेड बॉल पंचांकडून डेड बॉल घोषित केला जातो. एक चांगला सामना प्रेक्षकांच्या भेटीला जरूर पाहायला मिळतो. काटकी टक्कर एक पाहायला मिळते 2 विद्यमान संघादरम्यान. दोन्ही संघ तळ्यातले आहेत. MCC मेटमोळा आणि ओम साई तळा असे 2 मातब्बर संघ दिग्गज संघ आपल्याला पाहायला मिळतात. त्या दरम्यान निखिल इथं मात्र गुड लकपणे चेंडू खेळून काढलाय. लॉंगांच्या दिशेने क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. बघता बघता 2 धावा पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. सुरेख रन बिटवीन द विकेट म्हणावं लागेल ते दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. मजर आणि सरफराज यांच्या मध्ये ते 2 धावा जरूर वाढल्या जातात आणि या 2 धावांना धावसंख्या वृद्धिंगित होते ते म्हणजे 38 धावा धावफलकावर लागतात. अजून या षटकातील मला वाटतं 2 चेंडू येणं बाकी असतील. दरम्यान निखिल आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज राहतो रायटमवर विकेट मारा करण्यासाठी. इथे मात्र स्टेपआउट होऊन मारण्याचा प्रयत्न केला. चेंडू जातो मिड विकेटच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. 1 धाव काय रोखू शकत नाही आणि एका धावने धावसंख्या वाढते ते म्हणजे 39. 39 फॉर लॉस ऑफ 2 विकेट फॉर MCC मेटमोला. आम्हाला वाटतं या षटकातील अजून 1 चेंडू येणं बाकी आणि या एका चेंडूवर किती धावा जमवतात दोन्ही फलंदाज आपल्या संघासाठी. जर आपण चेंडूंचा विचार केला तर मला वाटतं 7 चेंडू आणि जिंकण्यासाठी 11 धावांची गरज असेल ते MCC मेटमोला संघाला. 7 चेंडू आणि 11 धावांची गरज असेल ते MCC मेटमोला संघाला पुढच्या सामन्यामध्ये धडक मारण्यासाठी. दरम्यान निखिल इथं मात्र शॉट ऑफ द लेन पूल करण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू जातो डीप फाईन लेगच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू उचलतो फेकतो तोपर्यंत 1 धाव जरूर काय पूर्ण करतात. लेग बायच्या स्वरूपामध्ये 1 धाव मिळते आणि या एका धावने धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे 40. बरोबर
मला वाटतं 6 चेंडू आणि येणारे 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 10 धावांची गरज असेल ते MCC नेट मला संघाला. 6 चेंडू आणि 10 धावा, 6 चेंडू आणि 10 धावा अशी गरज असेल ते MCC नेट मला संघाला. सर्व एका सामना, एका दर्जेदार सामना, एका हाय व्होल्टेज सामना प्रेक्षकांच्या वतीला जरूर पाहायला मिळतो. दोन्ही दिग्गज संघ अव्वल दर्जाचे संघ मानले जातात. ते तळा तालुक्यामध्ये एक चांगला सामना प्रेक्षकांच्या वतीला जरूर पाहायला मिळतोय. येणारे चेंडू असलेले 6 आणि जिंकण्यासाठी 10 धावांची गरज असेल ते MCC नेट मला संघाला. जरा फलंदाजीचा विचार केला तर इथे चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते, साकारताना दिसतात. ते फलंदाज सरफराज आणि मजर हिदायत आणि नईंनी आपले कामगिरी चोख बजावले आणि ते एक चांगलं फ्रंट फुटवर घेऊन गेलं ते संघाला. इथे मात्र राहिलेलं काम जे दारोमदार आपल्या खांद्यावर जे जिम्मेदारी होते ते पार पाडताना दिसतात ते फलंदाज मजर आणि सरफराज. इथे मात्र प्रेक्षणीय सामना आपण पाहतो. त्या सामन्यामध्ये राजेश पेडणेकर सरांनी एक मला ते षटकार लगावलेला आहे डीप मिड विकेटच्या दिशेने. एक चांगला आनंद घेताना दिसतात ते आमच्या कार्यकर्त्यांनी. सर्वांचंच हार्दिक अभिनंदन. चांगला एक सामना पाहायला मिळतोय दोन संघादरम्यान. लाईव्ह सामना आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहू शकता. इथे मात्र जर आपण MCC मेटमोला आणि MC तला संघाचा सामना प्रत्येकी 2 षटकांचा राहील. कार्यकारिणी संघ आपल्याला विनंती असेल की सामना प्रत्येकी 2 षटकांचा राहील याची कृपया नोंद घ्यायची. दरम्यान आपण वळतो मुख्य सामन्याकडे जिथे क्वार्टर फायनलचा सामना खेळला जातो. MCC मेटमोला आणि MC तळा या 2 दिग्गज संघादरम्यान सामना खेळला जातो. येणारे चेंडू असेल 6 आणि जिंकण्यासाठी 10 धावा. 6 चेंडू आणि 10 धावा अशी गरज असेल ते सूर्य फटका देखना फटका अक्रॉस द लाईन. व्हॉट अ ट्रेमेंडस शॉट ऑफ दॅट. long way for 6 runs. 6 runs addition in the total score now goes on to 46. 5 balls and 4 runs are required to win for MCC Net Mola. 5 balls and 4 runs required. सुरेख फटका इथे मात्र वाईडिश स्क्वेअरच्या दिशेने चेंडू जातो. तिथे खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. 2 धावापर्यंत बघता बघता 3री धाव पूर्ण करतात. सुरेख रनिंग मला वाटतं धावचीच्या स्वरूपामध्ये एक गडी गमवावा लागेल तो MCC मेट मोलाला. 2 धावा जरूर मिळतात परंतु एक गडी बाद होतो MCC मेट मोला संघाचा. आणि येणारा चेंडू असलेलं 4 आणि जिंकण्यासाठी टोकार्डे संघाचे संघनायक कॅप्टनला विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ नाणेफेकीसाठी यायचं आहे. टोकार्डे संघाचे संघनायक कॅप्टन आपल्याला विनंती असेल की आपण समालोचन कक्षामध्ये नाणेफेकीसाठी यायचं आहे. मला वाटतं 4 चेंडू आणि 1 धावा जिंकण्यासाठी 4 चेंडू आणि 1 धाव जिंकण्यासाठी स्कोर लेवल झालेला आहे तो MCC मेटमोला आणि MC तळा संघाचा. येणारे चेंडू असलेले 4 आणि जिंकण्यासाठी 2 धावा पाहिजे. 2 धावा पाहिजे. 4 चेंडू आणि 2 धावा जिंकण्यासाठी 48 धावा धावफलक जरूर लागताना दिसतात. इथे मात्र स्टेप आउट होऊन मारण्याचा प्रयत्न केला होता परंतु काहीसं कमबॅक करतो तो गोलंदाज भाई स्वतः आपल्या गोलंदाजीवर टिप फोटेड असं दाखवून देतात. तर भाई स्वतः तू जर मला षटकार आणि चौकार लगावू शकतोस तर मी देखील तुला एक निर्धाव चेंडू टाकू शकतो असं दाखवून देतात. तर भाई स्वतः चांगलं कमबॅक करतात. निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. दरम्यान भाई स्वतः राईट मोठे विकेट. इथं मात्र सूर्य फटका बॅकफुटवर जाऊन हलका सकट करतात. चेंडू जात आहे डीप बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेने तो क्षेत्ररक्षक येतो. चेंडू अडवतो तोपर्यंत 1 धाव घेतली जाते. लेवल होते स्कोरचे 2 चेंडू आणि 1 धाव जिंकण्यासाठी. कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम आहे. याची कृपया संघाने नोंद घ्यायची. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. कंपल्सरी चेसिंग सर्व कर्णधारांना विनंती असेल की कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम आहे. याची कृपया सर्व संघाने नोंद घ्यायची आहे. कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम याची कृपया सर्व संघाने नोंद घ्यावी. दरम्यान भाई सुतार षटकातील पुढचा चेंडू घेऊन येतो सज्ज. इथे मात्र हलकासा फुल करतो. चेंडू जातो वाईडिश लॉंगांच्या दिशेने वाईडिश स्क्वेअरच्या दिशेने. ते क्षेत्ररक्षक चेंडूवर
मला वाटतं एमसीसी मीट मोडला आणि तो काय ते असा विद्यमान सामना. सर्व संघाला विनंती असेल की आपल्याला